बोरकरांचं गोवा सुक्त ऐकताना लक्षात येतं ते त्यांचं गोव्यावरचं मनपूत प्रेम. एका अभिमानाच्या निष्ठेच्या त्या जणू रुचाच. त्यांच्या अनेक कवितांमधून गोव्याची असंख्य सौंदर्य रूपं साकार झाली आहेत. गोव्याला त्यांनी आपला प्राणच मानलं होतं आणि गोवेकरांनी त्यांना. बोरकरांना गोव्याबद्दल अथांग प्रेम होतं. तिथली माती, तिथला निसर्ग जसा त्यांचा होता तसाच तिथला माणूसही त्यांचाच होता. त्यांचं जगणं, आशा आकांक्षा, स्वप्न आणि अस्मिता त्यांचीच होती. ती माझी, मी त्यांचा, एकच ओघ आम्हातून वाहे, अशी श्रद्धा त्यांच्या मनात होती आणि त्याची कृतीही तशीच होती. म्हणूनच गोव्याच्या स्वतंत्रतेसाठी मोठा संघर्ष करताना ते म्हणाले होते, 7 लाख गोंयकार आम्ही युग नवे फुलयतले, अंदल्यात मंत्री जिवी ते फाल्या उलयतले, जळत गोंय धुता जरी, घरात नांगर भोवता जरी, थेच पाठ अमृताचे फाल्या आम्ही खेळतले, 7 लाख गोंयकार आम्ही युग नवे फुलयतले. आज जरी काळोख बिण्ण सगळेकडेन पडला किण्ण, दणपारांच्या कडार फाल्या रथ भुजार झेलयतले, 7 लाख गोंयकार आम्ही युग नवे फुलयतले. ही घडी कळयतले, सुखात दुःखा गळयतले, जनगणमन गीत गायत सूर नवो मेळयतले, 7 लाख गोंयकार आम्ही युग नवे फुलयतले. गोंयचें नांव व्हड करून ल्हान जालें महान. गोंयचें नांव व्हड करून ल्हान जालें महान. बंदखणीची देवळां जालीं, बंदखणीची देवळां जालीं, लामण दिवे प्राण. गोंयचें नांव व्हड करून ल्हान जालें महान. गोंयचें नांव व्हड करून ल्हान जालें महान. बंदखणीची देवळां जालीं, बंदखणीची देवळां जालीं, लामण दिवे प्राण. गोंयचें नांव व्हड करून ल्हान जालें महान. रगुताचें तेल करून रात जागली ताणी, रगुताचें तेल करून रात जागली ताणी, रात जागली. संसाराची संसाराची शांत करून तान भागली ताणी, तान भागली. संसाराची शांत करून तान भागली ताणी. धाय दिखो गास्ता तांचे, धाय दिखो गास्ता तांचे, हायचे यशोगान. धाय दिखो गास्ता तांचे, हायचे यशोगान, हायचे यशोगान. गोंयचें नांव व्हड करून ल्हान जालें महान. गोंयचें नांव व्हड करून ल्हान जालें महान. बंदखणीची देवळां जालीं, लामण दिवे प्राण. गोंयचें नांव व्हड
जाणट्यांचे ऋण फेडून श्राद्ध चलले ताणी श्राद्ध चलले जाणट्यांचे ऋण फेडून श्राद्ध चलले ताणी श्राद्ध चलले श्रद्धेचे कोंब काढून श्रद्धेचे कोंब काढून दैव फळले ताणी दैव फळले घटाय हाडली गरीब धात्या घटाय हाडली गरीब धात्या अपंगुलाक त्राण घटाय हाडली गरीब धात्या अपंगुलाक त्राण गोंयचे नाव व्हड करून लावन जाले महान गोंयचे नाव व्हड करून लावन जाले महान बनखणीची देवळां झाली बनखणीची देवळां झाली लामण दिवे प्राण गोंयचे नाव व्हड करून लावन जाले महान लावन जाले महान लावन जाले महान. बोरकरांचा पहिला कविता संग्रह प्रतिभा प्रकाशित झाला तो 1930 मध्ये, म्हणजे वयाच्या 20व्या वर्षी. या संग्रहातील कवितांवरचा केशवसूत, गोविंदाग्रज आणि बालकवी यांचा प्रभाव सहज लक्षात येणारा आहे. पण त्यातूनही एकाच क्षणी मनात उसळणारं आसक्ती आणि विरक्तीचं वेड लक्षात येतच. 1 डिसेंबर 1929 या दिवशी बोरकरांनी मुंबईकडे निघालेल्या बोटीवरच विरहार्थ प्रेमाने साकारलेली माझी आगबोट मराठी कवितेच्या अथांग सागरात प्रवाहित केली. याच कवितेच्या आगळ्या वेगळ्या छंदाला माधव जुलियनांनी जलारोहण छंद असं नाव दिलं. माझी आगबोट. माझी आगबोट चालली दर्यात ग दर्यात ग मन धावे तरी तव हृदयात ग. हळूहळू पाण्यामध्ये जुने जग बुडे निळ्या काळ्या दर्यावर दैव स्वैर उडे. तुझ्या चिंतनाने दिल तरी धडधडे वर खाली लाटेवरी हेलकावे खात ग. माझी आगबोट चालली दर्यात ग. पाचू आणि जळावरी मोत्यावाणी फेस खेळताना म्हणे माते मोदे बाळ हास. पिशावाणी उदास मी एक तुझा ध्यास पाचू आणि नेत्री तुझ्या मोती ठाव घेत ग. माझी आगबोट चालली दर्यात ग. नारळीचे वृक्षस्तब्ध प्रेमस्तंभ उभे पर्णाड पक्षी जणू भाव हृदी उभे. धरितात अश्रू हृदी केळीचे गबे हेमंताचे दिस तरी हृदी उष्ण वात ग. माझी आगबोट चालली दर्यात ग. आशेने मी आकाशात पाहियले जधी तुझी प्रेम पुष्पे शुभ्र आली वाटे तधी. परी हाय पक्षी ते ग स्वैर वाऱ्यामधी सान बाळा परी मज कुणी फसवित ग. माझी आगबोट चालली दर्यात ग.